नमस्कार, तुमचं मजेदार रेसिपीजमध्ये स्वागत आहे। आज आम्ही उपवासाचा हा एक नवीन पदार्थ घेऊन आलेलो आहोत। जर तुम्हाला हा पदार्थ खायचा असेल तर आमचा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। चला तर मग सुरू करूया। इथं आम्ही एक वाटी भगर घेतलेली आहे। आपल्याला ती भगर छानपैकी बारीक करून घ्यायची आहे। आपल्याला ती भगर या पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे। इथे आम्ही 2 मीडियम साइजचे बटाटे छान किसून घेतलेले आहेत व त्यांच्यात पाणी टाकून पिळूनही घेतलेले आहेत। इथे आम्ही एका बाउलमध्ये भगरचं पीठ घेतलेलं आहे। त्यानंतर आपल्याला त्याच्यात बटाटे टाकायचे आहेत बारीक किसलेले। आपल्याला बटाटे असे एकदम मोकळे व कोरडे पिळून घ्यायचे आहेत। आपल्याला 3 हिरव्या मिरच्या ठेचून घ्यायच्या आहेत। त्यांचं मिश्रण आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे। आता आपल्याला त्याच्यात बारीक वाटलेला एक मोठा चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आपल्या बटाट्यांना पाणी सुटतं म्हणून आपल्याला मीठ थोडंसं टाकायचं आहे कमी, तुम्ही नंतर वाढवू शकतात। ते छानपैकी हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। बघा, आता आपल्या बटाट्यांना हळूहळू पाणी सुटतं आहे मिठाने। आपल्या बटाट्यांना पाणी सुटल्यामुळं आपल्याला त्या पिठात थोडंसंही पाणी टाकायचं नाही, अगदी थेंबभरही नाही। बघा, आता आपल्या पिठाचा असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे, जेमतेम झालेलाच आहे। इथे आम्ही एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे। इथे आम्ही थोडासा पाट भजीचा टाकून पाहिलेला आहे। आपल्याला ते छान वरती आलं म्हणजे आपलं तेल आता तापलेलं आहे। आता आपल्याला भजी काढायला सुरुवात करायची आहे। आता आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून भज्या काढायच्या आहेत। इथं मी मीडियम साईजच्या भज्या काढते आहे, तुम्ही तुमची साईज ही चेंज करू शकतात। या पद्धतीने आपल्याला हळूहळू भज्या काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला त्या भज्या पलटवायची घाई करायची नाही आहे, नाहीतर आपल्या भज्या तुटूही शकतात। ह्या भजींचं पीठ आपल्या कांदा भजी सारखं नाही राहत, म्हणून त्याच्या सुटसुटीतच भज्याचे गोळे पडतात। तुम्ही झटपट उपवासासाठी करूही शकतात, 5 मिनिटात अगदी फक्त। बघा किती छान ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या भजीला। इथं आता आपल्या भज्या छानपैकी फ्राय झालेल्या आहेत। आपल्याला त्या आता काढून घ्यायच्या आहेत। एकदम छान इथं आता आपल्या भज्या फ्राय झाल्या आहेत। बघा किती छान कलर आलेला आहे। इथं आपल्या भज्या आता खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि कमेंट ही करा। धन्यवाद।